विद्याधिराजतीर्थाना करकञ्जसमुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये नमो नमो गुरुवर्यरिगे विद्याधीशपाद ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರ್ಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ನಿಮ್ಮ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ಪುಣ್ಯವರ್ಧನ ಪಾಪಹರಣ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರ್ಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ माऊली गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली भक्त तुझा गुरुदेवा पुरता भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल गुरु एक तुझी माझा विधाता अचल गुरु विना सुने सारे विश्व हे सकल भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल संगतीन ओलांडला अवघड घाट संगतीन ओलांडला अवघड घाट चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट सुख दुःख एकामेका वाटला वाटाला भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल गुरु एक तुझी माझा विधाता अचल गुरु विना सुने
सोबतीन तुझ्या आलं जगण्याचं भान सोबतीन तुझ्या आलं जगण्याचं भान अचूक पडलं माझ्या आयुष्याचं दान तेजोमय रूप तुझं जवा मी पाहिलं मिळाली उभारी बळ हत्तीचा लाभाला भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल गुरु एक तुझी माझा विधाता अचल गुरु विना सुने सारे विश्व हे सकल भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल तुझ्यामुळं माय बापा उघडलं डोळं विरुनिया गेलं भाव मनातलं भोळं रूप तुझं डोळ्यामंदी साठलं पुन्हा पुन्हा भेटीसाठी मन आतुराला भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल भेटला विठ्ठल कारार बसले आम्ही टॅबलोर बसले आम्ही पालखीर केन्ना बशिल्लो नाशिल्लो आमकां दोन विशय कळनायले पालखींत बसताना आमकां दोन विशय कळनायले एक कसन की म्हळ्यार आमी केन्नाय कसं तरी सांगता जाल्यार पयलीं स्वताक एक अनुभव उरता अनुभव असल्यार आमी दुसऱ्याक सांगचें जाता फॉर एन एग्जाम्पल कोणाक तरी एक गांठी दूख असलें ते गांठी दुखाची पेन कशी उरता ताका अनुभव असल्यार दुसऱ्याक सांगचें जाता गांठी दुख अनुभव ना जाल्यार सांगचें जायना तशीच आमी दिवसाची वर्षा कितले की पण देवाक उत्सवार व्हरताची पालखीर घेवन गेनू नांचिताच्यो आमी देवाक घेवन वताची नगरोत्सव करताची किंतु देवाक कशी जाता म्हणून कळनाशिल्लें देवाक तुमी व्हरताची किंतु देवाक कशी जाता आसा तो कांय सांगना आमी आरामशीर घेवन वताची मुखारी मागशी वैरी सकल पापतो देव आराम बशिल्लो आसा किंतु तो सांगना किंतु आज बशिल्तना देवाक कशी जाता म्हणून आमकां कळता आसा